नमस्कार, अक्षर मराठी या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत, जे पण नवीनच गाडी शिकत आहेत, तर गाडी शिकत असताना स्टेअरिंग वर कंट्रोल कसा ठेवायचा हे आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. आणि तुमचा गाडी शिकायचा जर पहिला, दुसरा किंवा तिसरा दिवसच जर असेल आणि ड्रायव्हिंग सीटवर बसल्यानंतर तुमची स्टेअरिंग जर एकदम जर राईट लेफ्ट अशी जर होत असेल, म्हणजे झिगझॅग जर होत असेल, तर हे एकदम नॉर्मल आहे. जे पण गाडी शिकलेत तर पहिल्या 3 दिवशी प्रत्येकाची स्टेअरिंग ही झिगझॅग होते. जोपर्यंत तुम्ही 3 दिवस गाडी चालवत नाही तोपर्यंत तुमची स्टेअरिंग ही स्टेबल होणार नाही. आणि स्टेअरिंग स्टेबल करण्यासाठी जे काही पॉईंट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर त्यातील सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे तुम्ही गाडी शिकत असताना जर तुमचा पहिला किंवा दुसरा दिवस जर असेल तर तुम्ही डायरेक्ट जिथे टर्निंग असतील, म्हणजे राईट टर्न लेफ्ट टर्न जिथे असेल अशा ठिकाणी तुम्ही गाडी घेऊन जाऊ नका. सगळ्यात पहिलं गाडी तुम्हाला फर्स्ट गिअरला, गाडी सरळ रेषेमध्ये जितकी चालेल तेवढा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि एकदा तुम्हाला फर्स्ट गिअर व्यवस्थित आला, तुम्हाला स्टेअरिंग थोडीशी व्यवस्थित वाटली की त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड गिअर करायचं आहे. आणि फर्स्ट आणि सेकंड गिअरला गाडी तुम्हाला सरळ रेषेतच 3 दिवसपर्यंत व्यवस्थित चालवून घ्यायचे. आणि एकदा तुमची 3 दिवसाची प्रॅक्टिस व्यवस्थित झाली, तुमच्या गाडीची स्टेअरिंग तुम्हाला सरळ रेषेमध्ये एकदम स्टेबल वाटू लागली की त्याच्यानंतर तुमच्या इथे जिथे राईट टर्न लेफ्ट टर्न जिथे असतील किंवा एखादा मोठा सर्कल वगैरे असेल जिथे तुम्ही गाडी डाव्या साईडने आणि उजव्या साईडने पूर्ण मोठे टर्न करू शकताय अशा ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तोपर्यंत तुमची स्टेअरिंग ही स्टेबल झालेली असेल. आणि हे सर्व करत असताना बरेच जण स्टेअरिंग ही चुकीच्या पद्धतीने पकडतात, चुकीच्या पद्धतीने स्टेअरिंग फिरवतात जेव्हा उजवा किंवा डावा टर्न करायचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकली बघूया की तुम्हाला स्टेअरिंग योग्य त्या प्रकारे होल्ड कशी करायची आणि टर्न करत असताना किंवा डिवायडर भोवती यू टर्न करत असताना तुम्हाला स्टेअरिंग कशी फिरवायची हे आपण प्रॅक्टिकली बघूया. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की गाडी रन नसताना तुम्हाला स्टेअरिंगची प्रॅक्टिस कशा प्रकारे करून घ्यायची, स्टेअरिंगचे तुम्हाला टर्न कसे करून घ्यायचे, स्टेअरिंग होल्ड कसे करायचे. आणि त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिकली बघूया तुम्हाला राईट साईडचा टर्न, लेफ्ट साईड टर्न किंवा यू टर्न करत असताना योग्य त्या प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग कसे फिरवून घ्यायचे हे आपण बघूया. तुम्ही जर एकदमच नवीन असाल आणि ड्रायव्हिंग सीटवर जर पहिल्यांदा बसला असाल तर गाडी रन नसताना तुम्ही स्टेअरिंग व्यवस्थित होल्ड करून घ्या आणि गाडी रन नसताना तुम्ही स्टेअरिंगची प्रॅक्टिस करून घ्या ते आपण प्रॅक्टिकली बघूया. तर बघा, आपण गाडीचं आता इंजिन चालू केलेलं आहे, आपलं गाडी ऑलरेडी न्यूट्रलमध्ये आहे, हँडब्रेक पण लावलेलं आहे. सगळ्यात पहिली स्टेअरिंग कशी होल्ड करायची ते बघा. स्टेअरिंग होल्ड करत असताना कधी पण जे एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहेत त्यांची मेथड तुम्ही फॉलो करू नका, कारण की ते कधी कधी एका हाताने पण फिरवतात, कधी दोन्ही पण हात असे एकदम क्रॉस करतात. तर ती मेथड तुम्ही फॉलो करू नका, कारण की ते तुम्हाला 1 वर्ष जेव्हा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स येईल त्याच्यानंतर तुम्ही करू शकताय. जर तुम्ही एकदमच नवीन असाल तर स्टेअरिंग होल्ड करत असताना कधी पण तुम्हाला इथे हे जे 10 o'clock आहे आणि हे 2 o'clock आहे, तुम्हाला ह्या इथे स्टेअरिंग होल्ड करावी लागते. तुमचा हात कधी पण हे 3 o'clock आणि 9 o'clock ह्याच्या खाली तुम्ही येऊ नका, कधी पण स्टेअरिंग ह्याची खालच्या बाजूने पकडू नका, त्याच्याने तुम्हाला जजमेंट करणं खूप कठीण होईल. स्टेअरिंग होल्ड करताना एकदम जास्त टॉपला पण पकडू नका. हे बघा, 2 o'clock आणि 10 o'clock ह्याच्या आसपास तुमचा हात असा असला पाहिजे. आणि स्टेअरिंग फिरवत असताना कधी पण तुमचे हात असे क्रॉस होऊन देऊ नका. फॉर एक्झाम्पल, तुमचा जो उजवा हात आहे हा तुमचा 12 o'clock टू 6 o'clock एवढाच फिरला पाहिजे, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा एवढाच फिरला पाहिजे. आणि जो डावा हात आहे तो तुम्हाला एवढ्या रेंजमध्येच फिरवायचा आहे, 12 to 6. कधी पण डावा तुम्ही इकडे येऊन देऊ नका आणि उजवा आहे तो ह्या साईडला येऊन देऊ नका. फॉर एक्झाम्पल, प्रॅक्टिस करत असताना 5 ते 10 मिनिटे गाडी जेव्हा रन नसते अशा वेळेला तुम्ही स्टेअरिंगची प्रॅक्टिस करून घ्या. जर तुम्हाला उजव्या साईडचा टर्न घ्यायचा असेल तर बघा, उजव्या साईडने तुम्हाला स्टेअरिंग खाली घ्यायचे, डाव्या हाताने वर घ्यायचे, उजव्या हाताने खाली, डाव्या हाताने वर, परत तुम्हाला सेम तेच करायचं. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग आता पूर्ण अटकलेली आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग फिरून घ्यायचे. आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला बॅक करायची असेल तर सेम तेच आहे, डाव्या हाताने तुम्ही खाली घ्या, उजव्या हाताने वर घ्या. तर बघा, हाताची मुवमेंट तुम्ही व्यवस्थित बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग फिरून घ्यायचे आहे. कधी आता आपले व्हील सरळ झालेले आहेत, तर कधी पण स्टेअरिंग फिरवत असताना बघा, उजवात पूर्णपणे असा आणून तुम्ही डाव्या हाताने असं घेऊन हे करू नका. हे बघा, असे हात कधीच तुमचे असे क्रॉस झाले नाही पाहिजेत. जर तुम्हाला अशा प्रकारची जर प्रॅक्टिस जर व्यवस्थित जमत नसेल तर सुरुवातीला तुम्ही एकाच हाताने स्टेअरिंग फिरवा. फॉर एक्झाम्पल, डावा तुम्ही खाली ठेवा आणि एका हाताने तुम्ही व्यवस्थित अशी प्रॅक्टिस करून घ्या, 12 to 6 अशी प्रॅक्टिस करून घ्या. आणि हे झाल्यानंतर बघा, स्टेअरिंग अटकलेली आहे, तुम्ही उजवा हात खाली ठेवा आणि सेम तुम्हाला ते डाव्या हाताने अशा प्रकारे करून घ्यायचं. तर अशी प्रॅक्टिस तुम्ही 5 ते 10 मिनटं करून घ्या. आणि दोन्ही हाताची प्रॅक्टिस झाली की त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही ह्या प्रकारची अशी प्रॅक्टिस करून घ्या. म्हणजे बेसिकली तुम्हाला हात असे क्रॉस करून घ्यायचे नाही आहेत. बघा, योग्य मेथड जी आहे ती म्हणजे तुम्हाला बघा असं स्टेअरिंग घेऊन असे अशी फिरवायची प्रॅक्टिस करायची आहे. आणि जेव्हा पण तुम्ही प्रॅक्टिकली जेव्हा रोडवर यू टर्न, उजवा टर्न, डावा टर्न जेव्हा करत असाल तर त्यावेळेला पण तुम्हाला ह्याप्रमाणे स्टेअरिंग फिरवायचे आहे. तर आता आपण प्रॅक्टिकली बघूया की तुम्हाला उजव्या साईडचे आणि डाव्या साईडचे टर्न करत असताना तुम्हाला स्टेअरिंग कशी फिरवायची आहे.
आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला यू टर्न करायचं असेल तेव्हा तुम्हाला स्टेअरिंग कशी फिरवायची हे पण आपण बघूया. तर बघा आपल्या समोर आता एक यू टर्न दिसत आहे, तर यू टर्न करत असताना तुम्हाला स्टेअरिंग कशी फिरवायची ते पण आपण बघूया. जर तुमचं सेकंड गिअर वगैरे असेल तर तुम्हाला यू टर्न पॉईंटला कधी पण फर्स्ट गिअर करून घ्यायचं आहे आणि स्टेअरिंग बघायची जी आपण फिरवली त्याप्रमाणेच फिरवायचे. बघा गाडी थोडीशी डाव्या साईडला ठेवलेली आहे आणि दोन्ही हातांचा वापर करून तुम्हाला स्टेअरिंग फिरवायचे आणि स्पीड एकदम तुम्हाला कमी ठेवायचा अशा वेळेला. आणि बघा यू टर्न अर्धा झाला की तुम्हाला स्टेअरिंग पुन्हा दोन्ही हाताचा वापर करून बॅक करून घ्यायचे. कधीच तुम्हाला हात असे क्रॉस होऊन देऊ नका. तर हा सगळा प्रॅक्टिसचा पार्ट आहे. आता आपण बघूया की उजव्या साईडचे आणि डाव्या साईडचे टर्न कशाप्रकारे केले जातात. इथे आता खूप छोटे छोटे टर्न आहेत आणि जर असे जर छोटे टर्न जर असतील तर तिथे तुम्हाला टर्निंग करत असताना कधी पण तुम्हाला फर्स्ट गिअर करून घ्यायचं आहे. आणि जर असे जर छोटे लेन असतील तर कधी पण तुम्हाला डाव्या साईडचा टर्न हा जवळून घ्यायचा असतो आणि उजव्या साईडचा लांबून. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग फिरून घ्यायचे. स्पीड एकदम कमी ठेवा, तुम्ही एकदमच नवीन असाल आणि त्याप्रमाणे तुम्हाला बॅक करून घ्यायचे स्टेअरिंग. आणि स्पीड जसा वाढेल लगेच तुम्हाला सेकंड गिअर पण करून घ्यायचं आहे. जिथे पण टर्निंग येणार तिथे तुम्हाला कंपल्सरी फर्स्ट गिअर करून घ्यायचं. आता इथे समोर बघा उजव्या साईडचा एक टर्न आहे, तर उजव्या साईडचा टर्न करण्यासाठी आपण सगळ्यात पहिला स्पीड कमी करून घेऊया, फर्स्ट गिअर करूया. आणि मगाशी ज्याप्रमाणे सांगितलं उजव्या साईडचा टर्न तुम्हाला थोडासा लांबून करून घ्यायचं आहे. स्टेअरिंग व्यवस्थित बघा अशा प्रकारे तुम्हाला फिरवायचे आहे आणि जसं तुम्हाला टर्न झाल्यासारखं वाटेल तुम्हाला स्टेअरिंग दोन्ही हाताचा वापर करून तुम्हाला स्टेअरिंग बॅक पण करून घ्यायच्यात. तर बघा आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच गाड्यांसंदर्भातला व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मिळूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत गुड बाय.